अनेकांचे अनेक अनुभव मीही कथितो निजानुभव साई वचन विश्वास गौरव केवळ वैभव निष्ठेचे जैसे काका साहेब दीक्षित दिवसा वाचित नाथ भागवत तैसेच ते प्रतिरात्री नित रामायण दिवसा वाचित नाथ भागवत तैसेच ते प्रतिरात्री नित रामायण भावार्थ वाचित तळेल देवावरचे फूल तळेल एक वेळ आंघोळ तळेल इतर नेम सकळ वाचन वेळ अटळती हे दोन्ही तळेल इतर नेम सकळ वाचन वेळ अटळती हे दोन्ही ग्रंथ नाथांचे सार सर्वस्व परमार्थाचे समर्थ साईंच्या अनुग्रहाचे द्योतक साचे दीक्षिता या अद्वितीय गोड ग्रंथ नाथांचे सार सर्वस्व परमार्थाचे समर्थ साईंच्या अनुग्रहाचे द्योतक साचे दीक्षिता या अद्वितीय गोड ग्रंथी आत्मज्ञान वैराग्य नीती यांची अखंड त्रिगुण ज्योती दिव्य दीप्ती प्रकाशे यातील बोधामृताचा प्याला जया सभाग्याचे ओठास लागला तयाचा त्रिताप एकसरा शमला मोक्ष लागला पायाते साई कृपे दीक्षिताला श्रवणासी श्रोता भावा झाला योग भाग लागला तयाचा त्रिताप एकसरा शमला मोक्ष लागला पायाते साई कृपे दीक्षिताला श्रवणासी श्रोता भावा झाला योग भागवत श्रवणाचा आला उपकार झाला मजतेने जाऊ लागलो दिवस रात्र साई कृपे दीक्षिताला श्रवणासी श्रोता भावा झाला योग भागवत श्रवणाचा आला उपकार झाला मजतेने जाऊ लागलो दिवस रात्र ऐकावया त्या कथा पवित्र भाग्ये उघडले श्रवण सत्र पावन श्रोत्र तेणेनी असो ऐसी एक रात्र कथा चालता परम पवित्र आड कथा जी घडली विचित्र श्रोता ते चरित्र ऐकिजे काय करू एक वानिता मध्येच दुसरे स्फुरे चित्ता जाणोनी तयाची श्रवणा करू एक वानिता मध्येच दुसरे स्फुरे चित्ता जाणोनी तयाची श्रवणार्हता किमर्थ उपेक्षिता होऊ मी चालली सुरस रामायणी कथा पटली मातेची खूण हनुमंता तरी कसू जाई स्वामीची समर्थता रहता किमर्थ उपेक्षिता होऊ मी चालली सुरस रामायणी कथा पटली मातेची खूण हनुमंता तरी कसू जाई स्वामीची समर्थता अंती अनर्थता भोगिली लागता रामबाण पिच्छाचा वारा हनुम अंती अनर्थता भोगिली लागता रामबाण पिच्छाचा वारा हनुमंत अंबरी फिरे गरगरा प्राण कासावीस घाबरा पिता ते अवसरा पावला ऐकोनी तयाचे हितवचन हनुमंत रामासी आला शरण पावला ऐकोनी तयाचे हितवचन हनुमंत रामासी आला शरण होत असता या भागाचे श्रवण घडले विलक्षण ते ऐका चित्त कथा श्रवणी संलग्न श्रवणानंदी सकळ मग्न तो एक वृश्चिक मूर्था श्रवणी संलग्न श्रवणानंदी सकळ मग्न तो एक वृश्चिक मूर्त विघ्न कैसे की उत्पन्न जाहले नकळे तयाही काय आवडी नकळत माझी या स्कंधी पुडी मारिली देऊनी बैसला दडी रस सुखाडीच देह स्वभावानुसार नांगीस चाळविता लवभार तरी बैसाया